की गारंटी नहीं है मोदी जा रहा है सामने हेयर पॉइंट है वहां दाढ़ी बीड़ी सब काटते हैं चार दिन के बाद मोदी आए दाढ़ी काटने वाले इथे मोठा प्रमाण मुस्लिम बांधव उपस्थित है मला आनंद की ही देशाच्या स्वातंत्र्याची लढाई असं म्हणतो देशाच्या पहिल्या स्वातंत्र्याच्या लढाई सुद्धा मुसलमान बांधव मोठ्या प्रमाणात शहीद झाले आणि आता ही देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई संविधान वाचवण्याची लढाई या लड़ाई मजे सुधा देश भरत मुस्लिम बांधव लड़ता माला दिसर्ष करता करताना है आज सुबह में पढ़ रहा था महाराष्ट्र के एक नेता है जो तो मोदी के साथ आजकल बैठने लगे हैं, कल तक मोदी को गाली दे रहे थे मोदी और शाह को महाराष्ट्र में मत रखने देना ये महाराष्ट्र के दुश्मन है अभी वो मोदी जी के साथ बैठा है उसने कहा कि मुसलमान लोग मस्जिदों से फतवा निकल रहे हैं कि को होट करे उनको बहुत दुख है और एक फतवे के खिलाफ बोलने लगा क्या फतवा है मैंने कहा उनको ये मुसलमान भाइयों की जागरूकता है कि देश बचाने के लिए फतवा निकल रहा है देश संकट में है देश संकट आता है देश का देश का संविधान संकट में है और इसलिए हर मस्जिद से फतवा निकल रहा है कि देश बचाओ बताओ उसमें गलत क्या है हम सबको तो इस फतवे का स्वागत करना चाहिए कि इस लड़ाई में हमारे मुस्लिम भाई खड़े हैं ये मोदी जी की ताराशाही नरेंद्र मोदी के पास क्या है नरेंद्र मोदी चुनाव हारने जा रहा है चार दिन के बाद हमारी गारंटी है मोदी सत्ता पे नहीं रहेगा और हमारे मार्ग का सवारी हमारा इंडिया गठबंधन देश पे सत्ता बना जैसे मुश्किल आपने कहा विकास का कोई मुद्दा नहीं बेरोजगारी के ऊपर कोई बात नहीं कर, बात नहीं कर रहा मोदी जी महंगाई के ऊपर बात नहीं कर रहा है मोदी जी मणिपुर में जो महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहा है उसके ऊपर बात नहीं कर रहा है वो भी जब चुनाव हरने को आता है तो हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान उसके सवाल ये बुढ़े को कोई बात सुनती नहीं है मैंने कहा कि बुढ़िया सठिया गया बुढ़िया बुढ़ा सठिया गया जब कोई बुढ़ा सठिया जाता है और इस प्रकार की बातें करता है तो समझ लीजिए वो बसा बसा Gayâchaka v aunque pâlayu khutely chegoughsi parerat Har League Travelei czego odita? Amee se Makar ini, Zavrosan r didnispor

तो औरतों के गले का मंगलसूत्र छीन चीन अरे अपने घर के मंगलसूत्र की प्रतिष्ठा रखो पहले आपका घर का मंगलसूत्र यहाँ वहां भटक रहा है वो देखिए दूसरे की मंगलसूत्र की चिंता मत करना छीन ले इस देश ने कभी इस प्रकार की भाषा किसी प्रधानमंत्री ने नहीं की थी प्रधानमंत्री तो पद के प्रतिष्ठा हो गरिमा गरीबा हो गए प्रतिष्ठा प्रधानमंत्री पद मंगल सूत्रा उठाटेव अपन करता एक जुआरी का आखिरी मंगल सूत्र का तो होता है और सबसे बड़ा जुआरी नरेंद्र मोदी है, है। या देशा मधे गर्षापासन नरेंद्र मोदी जेवपास पंतप्रधान पासमें मंगलसूत्र रोड धोक आंदी नरेंद्र मोदी ने नोटबंदी के लिए हजारों महिला अपली मंगलसूत्र गांधे घर चाल नरेन्द्र मोदी ने लॉकडाउन के अनेक महिलांनी आपलं मंगळसूत्र ग्राहण ठेवलं आणि आपलं घर चालवलं आजही शिक्षणासाठी मुलांच्या आरोग्यासाठी अनेक महिला आपलं मंगळसूत्र आजही काश्मीर आणि मणिपूर सारख्या राज्यामध्ये अनेक जवान शहीद होत आहेत आणि त्यांच्या वीर पत्नीचं मंगळसूत्र त्याग करावा लागतोय नरेंद्र मोदीला ते दिसत नाही आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याची गोष्ट नाहीये आहे त्याच्यावरती नरेंद्र मोदी सांगते काँग्रेसवाली सत्तेवर आली तर तुमच्या गळ्यातली मंगळसूत्र खेचली जातील या देशामध्ये खोट्या बोलणारा पंतप्रधान झाला नाही या देशाची प्रतिष्ठा या देशाचा सन्मान जर कोणी खतम केला असेल तर तो, तो नरेंद्र मोदी आणि अमित शहाला जोडबोल केले नरेंद्र मोदीच्या काळामध्ये हा देश पूर्णपणे आपल्याला जर देश वाचवायचा असेल तर मी असं म्हणतोय देशाच्या गद्दारांना आता आपल्याला बाहेर काढलं पाहिजे सत्तेवरून ढकललं पाहिजे नरेंद्र मोदी असतील अमित शहा असतील भारतीय जनता पक्ष असेल या देशाला म्हणून माझा आपल्याला आव्हान आहे राजा भाऊ आपण दहा लाख लोक त्या सभेला हजर होती याच्यावरून अंदाज घेतला पाहिजे की या देशामध्ये मोदी हटा होती सगळ्यात मोठी लाट आलेली आहे मोदी ग्रँड संपलेला आहे आणि यापुढे एकच नारा या देशामध्ये मोदी हटाव देश बचाव आणि त्याच्यामध्ये नाशिक कराने सुद्धा मागे राहता कामा पुन्हा एकदा आपल्याला आवडत होतो की राजाभाऊ राजे ना आपण प्रचंड मताने निवडून द्या आणि एक मजबूत एक प्रामाणिक असा नेता दिल्लीला पाठवा जय हो।